Welcome to everyone. Now, previous lecture, we complete the three types of methods. Principle of TQM methods means total quality management. Then the introduction to Kaizen methods. And third one is a 5S. Okay, last lecture, we completed three methods. TQM, Kaizen, 5S. Okay, we know the what is the TQM method. There are different types of principles. For example, quality should be managed. And also the total quality management is a long-term success. And the introduction to Kaizen methods. Kaizen method means continuous improvement. It's quality, technology, process, company culture, productivity, safety, and leadership. That is called as a Kaizen method. Then next one is a 5S method. We also completed the 5S. We know the what is the 5S. They are given a 5S system. Means organization, means set in order, then cleanliness, standardization and disciplines. Organization, we throw away the waste and return to store. Then set in order. Different types of material cells set in order arrange. That is called as a set in order. Then cleaning. Upon the work assault, machine work assault, machine area and machine cleaning, that is the shine. And standardization means the three pillar. Maintain the three pillar means short, set in order, and shine. That is called as a standardization. And discipline, to maintain the 5S system, this is called as a self-discipline. Okay, we completed the three method. Now in this unit only remaining two methods, okay, Six Sigma methods and CPM PRT methods. Okay, yeah, third unit madhe fakta don point remaining hai, Six Sigma and CPM. So we started fourth method is a Six Sigma. First we understand the what is a Six Sigma. Six Sigma is a statical based process. Okay, statical based process improvement. One bagitla ki continuous improvement bagitli, then another long term success, 5-year system, then a self process improvement. Okay, process improvement means methodology and techniques. Six Sigma means standardized deviation, and Six Sigma, six standard deviation. Diagram show ke liye tyachyamadhye dilele ki Six Sigma. What is the Six Sigma? See, define, measure, analysis, improve, and control and lean. Okay, this is the Six Sigma process. For example, define the production assets, suppose, means suppose Six Sigma focus on developing a very clear understanding of customer requirement. Very much customer focus. Okay, the Six Sigma process upon kasati install karto, implement karto, customer satisfaction sati. Mas Six Sigma methodology ka hai, DMAIC. DMAIC. D means define, M means measure, A means analyze, M means control, M means improve, and C means control. Okay, simple as a define, measure, analysis, improve, and control. Simple say company start kelly. Okay, navin company upon implement kelly, install kelly. Navin production start kelly. The production start karacha the apple kaya product define karla. Ki customer satisfaction kaya sale, the materials or the productions are use kaya sale, the cost kaya sale. Ya apple define karla. The designs are sale, there's a material konti use karnare, he define karla. Then upon kaya to major kurtu. Major kaya karnare, cost a sale. That's a material kiti tala required material sale. Okay, they should be suppose costing upon ikarnar and apply profit kiti sale. Okay, tya saro gosti tya major kele. Okay, then the mother the product asto the product related size asil the product size, shape, design. The total gostin sa measurement kele data and define any measure. Yaur depend as to analysis. Ma pratek market madde suppose for example market madde tya product related different types of product asti. Okay, different types of product are still competition. Matya competition regarding their products analysis kele jata ki customer la satisfaction ka hai ki kya product related tela ka improvement paije kya tya product madhe kay tela update paije tya regarding the analysis kele jata tya product wa work kele jata. That is the next one is a improve. Okay, means define kela measure kela tya product purna analysis kela nantar apan kay karto tya product madhe updation anto manje improvement karto je customer la satisfy paije tya regarding apan tyachyamadhe improvement karto. Then control means define, measure, and analysis and improvement. Ya chahari term control karne yalas apan kay manto Six Sigma method. Okay, Six Sigma method madhe kay product define, measure, analysis karne, the product improvement karne, and he had total char goshtin over control thevne.
that is the Six Sigma method. So what is the important in the Six Sigma? Means continuous focus on the customer requirement. जर आपल्या कंपनीचं प्रोडक्शन इन्क्रीज करायचं असेल, प्रोडक्टिव्हिटी इन्क्रीज करायची असेल, तर आपण कस्टमरचा फीडबॅक घेत असतो त्या प्रोडक्टच्या रिलेटेड. मग त्या प्रोडक्टच्या रिलेटेड कस्टमरचा फीडबॅक घेतल्यानंतर आपण त्या प्रोडक्टमध्ये चेंजेस करत असतो कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार. दॅट इज अ सिक्स सिग्मा. स्टडी ऑफ व्हेरिएशन इन द प्रोडक्शन प्रोसेस अँड अदर बिझनेस प्रोसेस. फाइंडिंग द रूट कॉज ऑफ प्रॉब्लेम्स. सिंपल एक तुम्ही बघितले की काय मोबाईल्स, फॉर एक्झाम्पल आपण मोबाईलचे एक्झाम घेतले की काय मोबाईल्स मार्केटमध्ये येतात, त्या मोबाईल्समध्ये काही प्रॉब्लेम असतो, मग बॅटरी इश्यू असेल, अदर काही इश्यू असेल, ओके, म्हणजे कॅमेरामध्ये इश्यू असू शकतो, या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम असतो, सिस्टीममध्ये प्रॉब्लेम असेल, या प्रॉब्लेम असेल तर आपण काय करतो, फीडबॅक देतो कंपनीला, त्या रिगार्डिंग फीडबॅक देत असतो. ओके, फीडबॅकनुसार ती कंपनी त्या प्रोडक्टमध्ये इम्प्रूव्हमेंट करत असते. दॅट इज अ फाइंडिंग द रूट ऑफ कॉज ऑफ प्रॉब्लेम. म्हणजे ज्या प्रॉब्लेम असतील त्या मोबाईलला, त्या मोबाईलचे प्रॉब्लेम हे सॉल्व्ह केलं जातं आणि त्याच्यामध्ये अपडेशन केलं जातं. दॅन कंटिन्यू सीइंग ऑफ परफेक्शन, क्रॉस फंक्शनल कोलॅबोरेशन विद इन द ऑर्गनायझेशन, सेटिंग हाय टार्गेट्स. सिंपल हे सिक्स सिग्मा म्हणजे काय, आपलं जे टार्गेट आहे कंपनीचं ते पूर्णपणे सेट केलं पाहिजे. दॅट इज अ सेटिंग द हाय टार्गेट. देन ऍप्लिकेशन ऑफ सिक्स सिग्मा. सिंपल एवढंच अंडरस्टँड ठेवा, सिक्स सिग्मा म्हणजे काय करणे, डी एम ए आय सी ही कन्सेप्ट लक्षात ठेवा. डी म्हणजे डिफाईन, मेजर, अनालिसिस, इम्प्रूव्ह अँड द कंट्रोल. ओके, यालाच आपण सिक्स सिग्मा मेथड म्हणतो. व्हॉट इज द ऍप्लिकेशन ऑफ सिक्स सिग्मा? आयडेंटिफाय वे टू इन्क्रीज द प्रोडक्शन कॅपॅसिटी, प्रेझेंट रिक्वायर्ड इक्विपमेंट. ओके, जो पण प्रोडक्शन असेल सिक्स सिग्मा यूज केल्यानंतर आपण मेथड इम्प्लिट केल्यानंतर ऑटोमॅटिकली कंपनीचं प्रोडक्शन हे इन्क्रीज होतो. तर इम्प्रूव्ह ऑन टाइम डिलिव्हरी ऍक्सेप्ट. सपोज एखादा प्रोडक्ट आहे, त्या प्रोडक्टचं प्रोडक्शन कम्प्लीट झालं, असेंबल केलं, डिस्पॅच केलं, ते डिस्पॅच करून तो शोरूम असेल, कोणताही शॉप असेल, त्या शॉपला मिनिमम टाइममध्ये डिलिव्हर करणं. दॅट इज द इम्प्रूव्ह ऑन टाइम डिलिव्हरी ऍक्सेप्ट. दॅन रेड्यूस सायकल टाइम फॉर हायरिंग अँड ट्रेनिंग न्यू एम्प्लॉईज इन द ऑर्गनायझेशन. सिंपल आहे, आपलं प्रोडक्शन आपल्याला फास्ट करायचं आहे, कस्टमरची रिक्वायरमेंट खूप आहे. तुम्ही बघितलं की आपण वेटिंग म्हणतो, एखादा प्रोडक्ट असेल तो जास्त सेल होत असेल तर त्याला वेटिंग असते. ओके, किंवा तो प्रोडक्ट हा आपल्याला लवकर तो आपल्यापर्यंत मिळत नाही, मग ते काय होतं, सपोज कंपनीमध्ये तो सायकल टाइम असतो प्रोडक्शन करण्याचा. आपण नवीन एम्प्लॉय हायर करतो, त्यांना ट्रेनिंग देतो, त्या ट्रेनिंग आणि हायरिंग टाइममुळे त्या प्रोडक्शनचा जो रेट असतो हा मिनिमम होतो, म्हणजे प्रोडक्टिव्हिटी कंपनीची ही कमी होते. त्यामुळे आपण जे रेड्यूस सायकल आहे, जे कंपनीचे नवीन ट्रेनिंग मेंबर असतील किंवा प्रोडक्शन लाईन असतील, त्यांच्यामध्ये कमी वेळेमध्ये त्यांना ट्रेन केलं पाहिजे अँड ते प्रोडक्शन सायकल इन्क्रीज केलं पाहिजे. गेट बेटर सेल फॉरकास्टिंग ॲबिलिटी, मिनिमाइज क्वालिटी अँड डिलिव्हरी प्रॉब्लेम विथ द सप्लायर. जे प्रॉब्लेम आहे क्वालिटी, प्रोडक्टच्या क्वालिटेटिव्ह प्रॉब्लेम हे सॉल्व्ह केले पाहिजे. आणि जे आपले डिलिव्हर मीन्स जे आपले शॉप असतात, शॉप असेल, शोरूम असेल, जिथं आपला प्रोडक्ट सेल होतो, त्यांना मिनिमम टाईममध्ये तो प्रोडक्ट आपण सप्लाय केला गेला पाहिजे. कारण की जर मिनिमम टाईममध्ये सप्लाय केला तरच आपल्या प्रोडक्शनची प्रोडक्टिव्हिटी वाढते आणि कस्टमरचं सॅटिस्फॅक्शन होतं. देन इम्प्रूव्ह कस्टमर सर्व्हिस क्वालिटी. सिंपल आहे, आपण सपोज मोबाईलचं एक्झाम घेतलं, मोबाईल परचेस केला, मोबाईल परचेस केल्यानंतर सपोज 2-3 मंथमध्ये त्या मोबाईलने काही प्रॉब्लेम क्रिएट झाला, सपोज बॅटरी इश्यू क्रिएट झाला, तर बॅटरी इश्यू क्रिएट झाल्यामुळे त्या तो वॉरंटीमध्ये असेल, तर तो वॉरंटी पिरियडमध्ये आपल्याला जर सॉल्व्ह करायचा असेल तर त्यासाठी सर्व्हिस गरजेची. मग आपल्याला जर त्या मोबाईल रिगार्डिंग इथे जर कुठे आपल्या नेक्स्ट प्लेसमध्ये जर शॉप असेल, त्याचा सर्व्हिस सेंटर असेल, तर आपण तो जो आपला प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम मिनिमम टाइममध्ये सॉल्व्ह करतो. आणि जर कस्टमरचा प्रॉब्लेम हा मिनिमम टाइममध्ये जर सॉल्व्ह झाला, तिथे जो पण इश्यू असेल मोबाईलचा, कोणताही प्रोडक्ट असेल, तो प्रॉब्लेम जर मिनिमम टाइममध्ये सॉल्व्ह झाला तर कस्टमर हा सॅटिस्फाय होतो की या प्रोडक्ट रिलेटेड जी आपल्याला सर्व्हिस मिळते ही बेटर मिळते. ओके, त्यामुळे इम्प्रूव्ह कस्टमर सर्व्हिस क्वालिटी. बट काही काही प्रोडक्ट असे असतात त्यांना भरपूर सारे दिवस शॉप्स अवेलेबल नसतात, काही कंपनी असे असतात की त्यांची जे सर्व्हिस स्टेशन आहे हे सर्व्हिस स्टेशन अवेलेबल नसतात त्या सिटीमध्ये. ओके, मग आपल्याला ते अदर सिटीमध्ये जाऊन ते सर्व्हिस स्टेशन, सर्व्हिस सेंटरमध्ये ते आपले जो पण प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करावा लागतो. मग त्यामुळे काय होतं, कस्टमरमध्ये जो सॅटिस्फॅक्शन असतं हे त्यामध्ये होत नाही. त्यामुळे मेन पॉईंट ऑफ ऍप्लिकेशन ऑफ सिक्स सिग्मा इज अ इम्प्रूव्ह कस्टमर सर्व्हिस क्वालिटी. ओके, हा एकदम मेन पॉईंट आहे की इम्प्रूव्ह कस्टमर सर्व्हिस क्वालिटी. की कोणत्या प्रोडक्टला जर आपला काही इश्यू असेल, त्या इश्यू रिगार्डिंग जर आपल्याला सर्व्हिस मिळाली आणि मिनिमम टाइममध्ये आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर कस्टमर त्या प्रोडक्ट रिलेटेड सॅटिस्फाय असतो. ओके, दिस इज अ सिक्स सिग्मा. ओके, आपण कम्प्लीट केली सिक्स सिग्मा मेथड्स. आपण डिस्कस करणार आहे सीपीएम मेथड. आता सिक्स सिग्मा कम्प्लीट केली, सीपीएम मेथड आपण बघणार आहे. त्यानंतर
सपोज काही व्हिडिओज आहे त्याच्या रिगार्डिंग व्हॉट इज द सिक्स सिग्मा अँड व्हॉट इज द सीपीएम मेथड ते आपण बघणार आहोत. ओके, दिस इज द सिक्स सिग्मा, डिफाइन मेजर अनालिसिस इम्प्रूव्ह अँड कंट्रोल. तेव्हा तिथे बघा तुम्ही तिथे काही फिगर शोज केलेले, स्मॉल फिगर शो केले, इंडिकेट केले की व्हॉट इज द डिफाइन, व्हॉट इज द मेजर अँड व्हॉट इज अनालाइज, इम्प्रूव्ह अँड द कंट्रोल. ओके, डिफाइन म्हणजे काय पॉईंट दिले, वॉइस ऑफ कस्टमर, कॉज अँड इफेक्ट मॅट्रिक्स, डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट, क्वालिटी फंक्शन डेव्हलपमेंट, दॅन मेजरमेंट दिले, सपोज नॉर्मॅलिटी, इंडेक्स प्रोसेस, मेजरमेंट अँड द अनालिसिस मी सपोज रूट दिले, टाइप्स वन टाइप्स टू, फेलियर मोड दिलेले, इफेक्ट दिलेले, त्यानंतर इम्प्रूव्ह मध्ये हे काय दिलेले, कंपोजिट सोल्युशन दिलेले, म्हणजे प्रत्येक प्रोडक्टमध्ये डिफाईन मध्ये आपल्याला काय वर्क कम्प्लीट करायचं, मेजर असेल, अनालिसिस असेल, इम्प्रूव्हमेंट असेल आणि कंट्रोल असेल. याच्या रिगार्डिंग तिथे स्टॅटिकल प्रोसेस कंट्रोल असेल, एरर प्रूफिंग असेल, कंट्रोल चार्ट असेल आणि लास्ट लेक्चर आपण जे बघितलं आयएसओ स्टँडर्ड, या रिगार्डिंग सर्व पॉईंट हे सिक्स सिग्मा मध्ये ऍड असतील. नेक्स्ट मेथड असेल सीपीएम अँड पीआरटी मेथड. सीपीएम मीन्स इज अ क्रिटिकल पाथ मेथड आणि पीआरटी इज अ इव्हॅल्युएशन अँड रिव्ह्यू टेक्निक. ओके, सीपीएम मीन्स द क्रिटिकल पाथ मेथड आणि पीआरटी मीन्स द प्रोजेक्ट इव्हॅल्युएशन अँड रिव्ह्यू टेक्निक. So suppose understanding the basic concept involves the CPM and PRT method, network diagram. Suppose it understand the from network diagram. This is the chart, network diagram chart, PRT and CPM methods. Okay, so in this diagram, suppose they are given a different types of network diagram. Suppose one point connected to second, second connected to third, third connected to fourth. Means suppose above is a 1, 2, 3 and 5 are the respecting event A, B, C, D. म्हणजे different types of event असतील कंपनीमध्ये. Suppose different types of department असेल, मग प्रत्येक department हे प्रत्येक डिपार्टमेंट काही डिपार्टमेंट डिपेंड असतं. सपोज आता फर्स्ट दिलेला हा इथे फर्स्ट दिला, हा कनेक्टेड 40 ला, 40 कनेक्टेड 60 ला, बट 20 हा अगेन कनेक्टेड आहे 30 ला. मीन्स 30, 50, 60 आणि 40 हे सगळे कनेक्टेड कशाला आहे, 20 ला. म्हणजे डिफरंट टाईप्स ऑफ प्रोग्राम जरी असतील बट एक मेंबर असा असेल की तो रिप्रेझेंट करणारे लिडरशिप असणारे, लीडर असणारे. दॅन मीन्स ऍक्टिव्हिटी इज अ टाईम कन्झ्युमिंग पार्ट ऑफ द ऑब्जेक्ट, से दॅट द ऍक्टिव्हिटी रिप्रेझेंट द जॉब. That event is also called as a node and represent the start and end of the object. Simply, the diagram is the diagram of 20 is your start object and 60 is the end object. Suppose a company is your production cycle as a CPM, PPM method. Suppose PRT method is CPM method. The company is production depend. Suppose department is 1, 2, 3, 4, 5 department. Every department is the other department depend. So 20, 40, 50, 60. 30, 40, 50, 60 दिलेले हे सायकल आहे. सपोज 20 पासून आपण प्रोडक्ट स्टार्ट केलं, तो प्रोडक्ट सेकंड जो असेल डिपार्टमेंट किंवा सेकंड लाईन असेल किंवा मशीन असेल, तो 30 कडे जाणार, 30 करून 50 कडे जाणार, 50 करून 60 कडून जाणार, परत 30 कडून 60 कडे जाणार, नंतर 40 कडे जाणार. म्हणजे ह्या प्रकारचं ते सायकल असणार आहे. बट आपला प्रोडक्ट स्टार्ट झाला 20 पासून, बट एंड कुठे होणार आहे, 60 ला होणार आहे. ओके, या प्रकारे पीआरटी आणि सीपीएम मेथड असतात, ते डिपेंड असतात डिफरंट टाईप्स ऑफ इव्हेंट, डिपेंड ऑन द प्रोडक्ट, प्रत्येक प्रोडक्टवर किंवा इव्हेंट डिपेंड असतं. म्हणजे आपलं प्रोडक्शन काय, त्या प्रोडक्शननुसार ती प्रोडक्शन सायकल ही डिफाईन करत असते. मग आपण स्टार्टिंग जो जॉब स्टार्ट करतो ते मशीन फर्स्ट असेल आणि जो एंड असेल ते मशीन 10 नंबर असू शकतो, 12 नंबर होऊ शकतो, म्हणजे लास्टला जे असतं ते डिस्पॅच असतं. ओके,
means activity I represent the arrow, event are show the circle, rectangle. म्हणजे आपण काय करतो कंपनी म्हणजे सो फ्लो चार्ट. आपण जर बघितलं की सपोज फॉर एक्झाम्पल तुम्ही डिप्लोमा स्टुडंट आहे, तुम्ही जर सपोज डिप्लोमा कम्प्लीट केला जेव्हा 10th स्टँडर्डला होते, जेव्हा तुम्हाला डिप्लोमासाठी ऍडमिशन घ्यायचं होतं, तेव्हा एक प्रोसेस असते. ओके, प्रोसेस असते. त्या प्रोसेस सोबत तुम्ही कॉलेजला आले, कॉलेजला काही चार्ट तिथे शो केले असतात, म्हणजे ब्लॉक डायग्राम असेल किंवा ब्लॅकबोर्ड असेल, त्या ब्लॅकबोर्डवर मेन्शन केले असतात डायरेक्शन की सपोज FC1 कुठे असेल, FC2 कुठे असेल, FC1 तिथं लोगो दिलेला असेल, FC1 नंतर एक ॲरो दिलेला असेल की FC1 नंतर आपलं प्रोसेस काय असेल. फर्स्ट असेल सपोज आपलं सीट कन्फर्म करणे, म्हणजे सपोज मी एक्झाम्पल घेतो काही CPM आणि PRT मेथड जशी कंपनीत इन्स्टॉल असेल, सपोज आपण ऑर्गनायझेशनमध्ये कशी करू शकतो, सपोज ॲडमिशन प्रोसेस स्टार्ट आहे, तर स्टार्टिंगला ॲडमिशन प्रोसेसला आपल्याला डायरेक्शन दिलं जातं की FC Center 1. FC Center 1 लागल्यानंतर आपण काय प्रोसेस करतो, आपलं सीट कन्फर्म करतो. मग सीट कन्फर्म झाल्यानंतर नेक्स्ट ॲरो कुठे असतो आपला, नेक्स्ट असतो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. ओके, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचं असतं नंतर ERP डेटा झाल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट स्कॅनिंग असतं, डॉक्युमेंट स्कॅनिंग नंतर तुमचं डॉक्युमेंट सबमिटेड असतं. म्हणजे हे काय झालं, सायकल झालं. ओके, ॲडमिशन प्रोसेसचं सायकल झालं. आपण जसं CAP Round 1, 2, 3 असतं, CAP Round 1 झाल्यानंतर प्रोसेस असते, ओके 2 झालीची प्रोसेस, 3 झालीची प्रोसेस, त्यानंतर असते ॲडमिशन प्रोसेस. ॲडमिशन प्रोसेससाठी एक फ्लो चार्ट असतो, FC Center, देन सीट कन्फर्म, देन डॉक्युमेंटेशन मीन्स डॉक्युमेंट व्हेरीफाय, देन ERP, देन डॉक्युमेंट स्कॅनिंग अँड डॉक्युमेंट सबमिटेड टू कॉलेज. ओके, या प्रकारचं सायकल असतं. तसंच ती PRT आणि CPM मेथड, जसं मी ॲडमिशन प्रोसेस तुम्हाला एक्झाम्पल दिलं FC चं, ओके, जी सायकल असते दॅट इज द CPM अँड PRT मेथड. हे असते CPM आणि PRT मेथड. म्हणजे कोणत्याही ऑर्गनायझेशन कंपनीचा एक चार्ट असतो की प्रोडक्ट कुठून स्टार्ट होणार आहे, कुठे एंड होणार आहे, कुठे स्टार्ट होणार आहे, कुठे एंड होणार आहे, त्यासाठी एक सायकल असतं, तिथे एक फ्लो चार्ट असतो, त्याच्यानुसारच ते वर्किंग स्टार्टस, दॅट इज कॉल्ड ॲज अ CPM अँड PRT मेथड. ओके, सिंपल आहे. एखादा फ्लो असेल, त्या फ्लोला चार्ट थ्रू इंडिकेट करणे की फर्स्ट मेंबर झाल्यानंतर त्यानंतर कोणता सेकंड मेंबरचं वर्क असेल, नंतर थर्ड मेंबरचं काय वर्क असेल, हे इंडिकेट करणे म्हणजेच PRT अँड CPM मेथड्स. ओके, रूल्स ऑफ PRT डायग्राम्स, ॲरो शुड बी स्ट्रेट, do not keep the small angle enclose the between. okay, je arrow bagta apan diagram madhe straight hai, avoid loop baga, kontha loop dilel nahi the. different person may draw different diagram based on their decision making. ata suppose company, pratyek company cha ha chart ha different asu shakto tacha working condition nusar kiwa tacha decision making nusar. simple network example, consider for the simple example of PRT diagram. Problem is related to finding, selecting, clearing office, internet, decorate, advertisement, starting office, final starting of office with the formal function. तुम्ही जर बघितले कोणताही प्रोग्राम असेल, कंपनी असेल, कॉलेज असेल, ऑर्गनायझर असेल, एखादा असेल इव्हेंट असेल, तर प्रत्येकाला डायरेक्शन दिलं असतो. पार्किंग असेल तर पार्किंग डायरेक्शन असेल. ओके, इव्हेंट्स असेल तर इव्हेंट्स. आपण बघितलं असेल की सपोज सेटिंग असते, प्रत्येक इव्हेंट असेल किंवा प्रोडक्शन असेल किंवा ऑर्गनायझर असेल, प्रत्येक जी प्रोसेस असेल त्या प्रोसेसला एक चार्ट फॉलो करावा लागतो. की सपोज 1 प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर सेकंड प्रोसेस कोणती असेल, सेकंड कंप्लीट केल्यानंतर थर्ड कोणती असेल, आणि लास्टला कोणती असेल, फर्स्ट टू लास्ट प्रोसेस इंडिकेट करणे, याला आपण PRT आणि CPM मेथड म्हणतो. फॉर एक्झाम्पल त्यांनी एक एक्झाम्पल दिले सिम्पल नेटवर्किंग प्रॉब्लेमसाठी. फर्स्ट पोर्च फ्लो, आता आपल्याला सपोज एखाद्या ठिकाणी व्हिजिट करायचं असेल, 1 म्हणजे 1 पॉइंट काय इंडिकेट करणार आहे, डायरेक्शन 1 डायरेक्ट. सपोज 1 पॉइंट आपल्याला कुठे जरी डायरेक्शन असेल, म्हणजे आपण बघितले की महानगरपालिका असेल आपल्यास डायरेक्शन देते, किंवा मॅप असेल, मॅपवर डायरेक्शन असतं की एक पॉईंट करून दुसऱ्या पॉईंट पर्यंत प्लेस तिथे इंडिकेट केले असते. त्याप्रमाणे इव्हेंट 1, हा इव्हेंट 1 आहे, डायरेक्शन दिलेले कुठे, लोकेटिंग ऑफिस साईट. सेकंड असेल, सेकंड ॲरो, पण सेकंड पर्यंत आलो, सिलेक्टिंग ऑफ बिल्डिंग लोकेशन फॉर ऑफिस. आता सपोज ऑफिसला जायचं, तिथे त्यांनी सांगितलं आहे 1 ॲरो, 1 ॲरो पासून आपण कुठे आलो, ऑफिस साईडला. ओके, एका प्लेसवर आलो, प्लेस वाढल्यानंतर ऑफिस आहे. ओके, थर्ड पॉईंट आपण ऑफिसच्या बिल्डिंग जवळ तिथे आलेलो आहे. देन थर्ड पॉईंट असेल ऍक्च्युअल सिलेक्शन ऑफ ऑफिस, मग आपल्या नेमके त्या बिल्डिंगमध्ये ऑफिस जे असेल ते कोणत्या फ्लोअरला असेल ते इंडिकेट करेल. ओके, मग आपण त्या ऑफिसला तिथे गेल्यानंतर जो फोर्थ पॉईंट आहे क्लिनिंग ऑफ ऑफिस डन, मग नंतर नेक्स्ट पॉईंट असेल जे ऑफिस असेल, ऑफिस हे क्लीन आहे किंवा नाही हे चेक करणे आपण ऑफिसमध्ये एंट्री केल्यानंतर. नेक्स्ट असेल 5,
म्हणजे सपोज एक्झाम्पल काय आहे की आपण एखादं ऑफिस असेल किंवा एका ऑफिसचं काम कम्प्लीट करत असेल, त्याचा फ्लो चार्ट कसा असेल, ओकेटिंग ऑफिस साईड, सिलेक्टिंग बिल्डिंग लोकेशन बघायची, बिल्डिंग लोकेशन कशी ऑफिससाठी, त्याच्या त्यानंतर काय बघायचं, जे आपण ऑफिस इथे जिथे ऑफिस स्टार्ट करतोय तिथे ऍक्च्युअल लोकेशन कशी, सिलेक्शन साईड कशी, ते त्याच्यानंतर क्लिनिंग कशी, मग त्या ऑफिसची क्लिनिंग कशी पाहिजे, दॅट इज युअर फोर्थ इव्हेंट. अँड फाईव्ह इज अ इंटेरियल डेकोरेशन फिनिश, जे इंटेरियल डेकोरेशन असेल ते असेल सिक्स नंबर. त्यानंतर काय असेल, जे इंटेरियल डेकोरेशन केलेले आपण ते कशा प्रमाणात कम्प्लीट झालेले, त्याचीवाली क्वालिटी कशी आहे, ते ऑब्झर्वेशन असेल, दॅट इज सेवन नंबर. त्यानंतर आपण काय बघणार, आपण जे ऑफिस स्टार्ट केलंय, मग कोणतं ऑफिस असेल, शॉप असेल, शोरूम असेल, त्या शोरूमची लोकांना मार्केटिंग करणे किंवा ऍडव्हर्टाईज करणे, तो आपला असेल नेक्स्ट पॉईंट. म्हणजे सपोज आपण एखादं शॉप स्टार्ट करतोय, तर शॉप स्टार्ट करायला पहिला पॉईंट काय असतो, आपण एक लोकेशन बघतो, लोकेशन नंतर ती बिल्डिंग बघतो, त्या बिल्डिंग नंतर जी एरिया आहे सिलेक्शन, ती बिल्डिंगचं ऑफिस किंवा शॉप आपलं कोणत्या फ्लोअरला असणार आहे. त्यानंतर फोर्थ नंबरला आपण काय वर्क स्टार्ट करतो, त्या क्लिनिंग स्टार्ट करतो. त्यानंतर त्या शॉपचं किंवा शोरूम असेल किंवा ऑफिस असेल त्याची इंटेरियल डिझाईन करतो, ती कम्प्लीट करतो. ती कम्प्लीट झाल्यानंतर सेवन असं तो तुमचा ॲडव्हर्टाईजमेंट, म्हणजे तुम्ही शॉप किंवा जे पण कंपनी असेल ती स्टार्ट केलेली त्याची ॲडव्हर्टाईज करणे. एट नंबर असो प्रिपेअर लिस्ट ऑफ इन्व्हिटेशन. आठ नंबरला काय असतं, आपण कंपनी स्टार्ट केली, तुम्ही बघितलं असेल की जे पर्सन सपोज शॉप शोरूम कोणताही बिझनेस स्टार्ट करता, बिझनेस स्टार्ट केल्यानंतर ते काय करतात, ऍडव्हर्टाईज करतात आणि इन्व्हिटेशन देतात. ओके, इन्व्हिटेशन दिल्यामुळे काय होतं की जे आपली पब्लिसिटी ही माउथ पब्लिसिटी होते. जेव्हा आपण इन्व्हिटेशन देतो आपल्या शॉपचं शोरूमचं, ती आपली पब्लिसिटी होते. म्हणजे एट नंबर काय झाला तुमचा, हा ऍडव्हर्टाईज नंतर इन्व्हिटेशन. नाईन नंबर काय असेल, त्यानंतर आपली प्रोसिजर काय, नाईन नंबर सेंड, म्हणजे इन्व्हिटेशन आपण लिस्ट केली आणि ते नाईन नंबर म्हणजे पॉईंट मी सेंड केले. आणि टेन नंबरला काय असेल, आपण जे इनॉग्रेशन केलं आपलं ऑफिसचं ते कम्प्लीट झालं इनॉग्रेशन आणि टेन नंबर आपण ऑफिस हे स्टार्ट केलं. म्हणजे ह्या प्रकारचा जो चार्ट असतो त्यालाच आपण सीपीएम अँड पीआरटी मेथड म्हणतो. मग कंपनीमध्ये पण सपोज इथं मटेरियल कटिंग झालं, इथं वेल्डिंग झालं, इथं ड्रिलिंग झालं आणि सपोज टेन नंबरला ते मटेरियल डिस्पॅच झालं, जसं कंपनीत वर्क असतं तसं प्रत्येक डेली लाईफ मध्ये आपण जो शॉप स्टार्ट करतो, जो बिझनेस करतो, त्याला एक फ्लो चार्ट असतो. त्या फ्लो चार्ट नुसार रिगार्डिंग टू पीआरटी अँड सीपीएम मेथड. ओके, या प्रकारचं आपण बघितलं, सिक्स सिग्मा मेथड बघितली अँड पीआरटी मेथड बघितली. सिम्पल एक्झाम्पल घेतलं आपण फॉर द नेटवर्क डायग्रामचं. लोक आपल्या सोबत एखादं ऑफिस किंवा शॉप स्टार्ट करायचं, तर आपण फर्स्ट काय करणार आहे, ऑफिस सिलेक्शन, सेकंड इज अ बिल्डिंग सिलेक्शन, दॅन ऍक्च्युअल साईड ऑफ सिलेक्शन, दॅन क्लिनिंग ऑफिस, दॅन इंटेरियल डेकोरेशन स्टार्ट, इंटेरियल डेकोरेशन फिनिश, दॅन ऍडव्हर्टाईजमेंट, दॅन प्रिपेअर द लिस्ट ऑफ इन्व्हिटेशन फॉर द प्रोग्राम, दॅन इन्व्हिटेशन आर टू बी सेंड अँड द ऑफिस इज ओपन. ओके, या प्रकारचा फ्लो चार्ट मीन्स सीपीएम अँड पीआरटी मेथड. ओके, आता आपला जो सिक्स सिग्मा आणि पीआरटी अँड सीपीएम मेथड होता, त्या थर्ड युनिट आपला डायरेक्टिंग अँड कंट्रोल ऍक्ट सुपरवायझरी लेवल मधला जे दोन लास्ट पॉईंट रिमेनिंग होते, सिक्स सिग्मा अँड सीपीएम अँड पीआरटी मेथड, ते कम्प्लीट केलेले आहे. या प्रकारे आपलं थर्ड युनिट हे कम्प्लीट झालेलं आहे. ओके, थर्ड युनिट हे कम्प्लीट झालेलं आहे. सो आपण बघितल्या फाईव्ह टाईप्स ऑफ मेथड्स, टीक्यूएम मेथड, टोटल क्वालिटी मॅनेजमेंट, अँड कायझन मेथड, अँड नेक्स्ट वन इज फाईव्ह एस मेथड, फोर्थ वन इज सिक्स सिग्मा, अँड द लास्ट वन इज सीपीएम अँड पीआरटी मेथड्स. ओके, आता त्या रिगार्डिंग काही व्हिडिओज आहे ते आपण बघणार आहोत फॉर द अंडरस्टँडिंग. Cars are getting manufactured each day. There also seems to be an issue with the quality of the windshield wipers that go on these cars. The question you are faced with, is there a way for you've been tasked with a really important project at work? The company you're working for produces luxury cars. The production numbers are going down, and a lesser number of cars are getting manufactured each day. There also seems to be an issue with the quality of the windshield wipers that go on these cars. The question you are faced with, is there a way for the company to stop the stall in production and increase the production per day from 1,000 to 2,000? Also, is there a way to find out what's causing the drop in the wiper quality? There is. Six Sigma.
Six Sigma gives you the tools and techniques to determine what's making the manufacturing process slow down, how you can eliminate the delays, improve the process, and fix further issues along the way. The concept was introduced in 1980 by Bill Smith while working for Motorola. Since then, Six Sigma has seen worldwide adoption. Six Sigma aims to reduce the time, effects, and variability experienced by processes in an organization. Thanks to Six Sigma, you can produce a defect-free product 99.9996% of the time, allowing only 3.4 errors per 1 billion opportunities. Six Sigma also increases customer loyalty towards the brand. Higher productivity. AIC. Let's look at the first methodology. EMAIC is an acronym for Define, Measure, Analyze, Improve, and Control. Let's have a look at each of these stages individually and how it relates to your earlier problem. Define phase. You determine what issues you're facing, what your opportunities for improvement are, and what the customer requires of you. Here, you look at the process as a whole. Windshield wiper quality, optimize the current process to manufacture more cars. In the measure phase, you determine how the process is performing currently in its unaltered state. You determine the current number of cars that are manufactured in a day. In the current scenario, 1,000 cars are manufactured in a day and of windshield wipers by one of 30 machines used. Some of the metrics measured are how many cars are produced in a day, time taken to assemble the car, how many windshield wipers are produced in a day, time that takes them to do so, defects detected from the metrics, and so on. All what caused the defect or variation? On analyzing previous data, you find out that wiper was not performing as well as it was supposed to. Production was taking longer since the car chassis was being moved across the different locations slower, as cranes had to individually pick and drop the frame. This was because the wheels were attached to the car only in the last stage. Next, that's our address. You replace the faulty machines that installed the windshield wiper with another. Time by attaching wheels on the frame in the initial stages of the manufacturing process, unlike how it was done earlier. Now the car can be moved across the assembly area faster. And finally, in the control phase, you make regular adjustments to control new processes and future performance, improving the existing products of the organization. The second methodology is technologies in the world. It focuses on improving the existing products of the organization. The second methodology is DMADD, which is short for Define, Measure, Analyze, Design, and Verify. It is used when the company has to create a new product or service from scratch. It is also called DFSS, or Design for Six Sigma. Let's take the scenario where the company decides to build a new model, a sports car. In the Define phase, you define the requirements of the customer. Based on inputs from customers, historical data, industry research, you determine what you need to ensure your car becomes a success. The data collected indicates customers are drawn, which can achieve more than 150 miles per hour. Customers are also more inclined towards cars which have V6 engines and an aerodynamic frame. Then, in the measure phase, you use the customer's requirements to create a specification. This specification helps define the product in a measurable method so that data can be collected and compared with specific requirements. Some of the major specifications that you focus on are the type of frame. You analyze the product to determine whether there are better ways to achieve the desired results. Areas of analysis of satisfies all of the customer requirements, except the top speed. So, research begins on an aluminum alloy that could possibly meet the speed.
Bob Hartman, who at the time was part of Toyota. Services and manufacturing were originally within their businesses. But technology is used by companies, but they want to release a new product. Methodology that focuses on eliminating problems, removing inefficiencies and waste, while improving to ensure the customer's needs are better satisfied. It combines the tools, methods, and principles of Six Sigma. We'll have another video detail. The supply chain issues at the supermarket, which are causing delays to the delivery customer satisfaction and attrition. It's one of the most popular quality management methodologies in the world, Lean and Six Sigma. One famous for its ability to handle waste, and another, no food process improvement. But what if there was a methodology that combined the concepts of both Six Sigma and Lean? One that can solve all your issues? Well, there is Lean Six Sigma. Before we dive into Lean Six Sigma, let's take a closer look at its parent methodologies. First off, Lean is a methodology that focuses on providing value to the customer, eliminating waste, continuous improvement, reducing cycle time. Lean and Six Sigma both aim to handle waste. But what is this waste? Waste is any step or action in the process that a user does not gain any value from. In short, things that users wouldn't want to pay for. Why would a consumer want to pay extra for the additional truck that was required to deliver milk to the supermarket just because the other one broke down? This waste can be divided into 8 categories. Let's have a look at each of them. 1. Transportation. This waste refers to the excess movement of people, tools, inventory, equipment, and other components of a process than it is required. 2. Inventory. This waste occurs due to having more materials than required. This can cause damage and defects to products or materials, greater time for completion, inefficient allocation of capital, and so on. This refers to the time and effort wasted due to unnecessary movement of equipment or machinery. Sitting through inventory, double data entry, and so on. 4. Waiting. This can be instructions, materials, or equipment. 5. This is the waste created due to producing more products than required. 6. Overprocessing. It refers to more work, more components, or more steps in a product or service than required. 7. Defects. This is the waste originating from a product or service that fails to meet customer expectations. 8. Skills. This waste refers to the waste of human potential, underutilizing capabilities, and delegating tasks to people with inadequate training. For years now, many systems have emerged that use the Lean methodology to identify and handle the different kinds of waste. Some of the more popular and effective ones are JIT, or Just-in-Time, 5S, and Kanban. The JIT methodology focuses on reducing the amount of time the production system takes to provide an output and the response time from suppliers to customers. 5S is another methodology that focuses on cleanliness in organization while improving profits and efficiency. Kanban is also another popular methodology to achieve Lean. It is a visual method to manage tasks and workflows. Kanban enables users to visualize the workflow to identify issues in the process and fix them. These methodologies help in optimizing the waste production and are often used together to maximize results. So that's the first problem solved. Now, let's have a look at how you can improve the supermarket supply chain efficiency. For that, let's have a look at the other part of Lean Six Sigma. Six Sigma is a set of tools and
for processing and transmitting events. Let's see how Six Sigma makes that possible. DMAIC and DMADD. By checking out our Six Sigma and Nine Sigma uses, measure, analyze, improve, control. So that we stock up the supermarket. Is currently, as it takes only 60 minutes to reach the supermarket.